राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं वैभवाबळेग्राफिक्सच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये। तर मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनला ऑल वर सेट करून टाका। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल वैभवाबळेग्राफिक्स मध्ये। तर मित्रांनो, आज आपण 𝗕𝗂𝗧𝗕𝗂𝗧 पॅक दिलेला आहे। मित्रांनो, हा पॅक डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एका छोट्याशा पासवर्डची गरज लागणार आहे। त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे। चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूयात।